अरे भ्या बिया तू पाव घालेल मरे एवढा काय तुला काय सुरू पाहिजे तुला सांगितलं झालं का पाव तीच म्हणा ओके म्हणजे जेवण डोरी बहिणी तू तुका खाली प्लेट आल्या तू बिर्याणी हा आपण ना गो बाय ना आपण ना गो आपण ना गो आपण ना गो काय म्हणून माका बरं कोण आहे म्हणून समजावून दोन